हाय व्यूवर्स, आज आपण बनवणार आहोत पालक पराठा। त्यासाठी मी इथे एक गड्डी पालकची पानं घेतलेली आहेत। देठ घ्यायचे नाही आहेत, फक्त पानं घ्यायची आहे। ती स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवली आहेत। इथे मी एक वाटण टाक। हाय व्यूवर्स, आज पालक पराठ्यासाठी इथे मी 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी घेतलेलं आहे बेसन, ज्याच्यामुळे खुसखुशीत होतात पराठे। सगळ्यात आधी आपण बेसन आणि गव्हाचं पीठ मिक्स करूया। त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे ही आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, जी आपण बनवली होती ती। इथे मी घेतलेली आहे 1 चमचा कस्तुरी मेथी, 1 चमचा तीळ पांढरे, 1 चमचा ओवा आणि 4 बारीक चिरलेले कांदे। तर हे आपण या मिश्रणात ॲड करायचं आहे। थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। आता आपण याच्यात धुवून चिरलेली पालक टाकणार आहोत। हे पहा, संपूर्ण पालक मी घेतलेली आहे। आता आपण याच्यात थोडे मसाले टाकायचे आहेत। थोडीशी हळद, अर्धा चमचा घरगुती काळा मसाला किंवा गरम मसाला टाका याच्यामध्ये, 2 चमचे मी ॲड केलाय आणि 2 चमचे मिरची पावडर। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून पीठ मळून घेणार आहे। आपण ह्याच्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकूया। पहिले आपण पिठामध्ये पानं आणि हे सगळं मिक्स करायचं आहे मसाले। त्यानंतर आपण ह्याच्यात थोडं पाणी ॲड करून पीठ मळून घेणार आहे। तुम्ही पालक चिरण्याच्या ऐवजी वाटूनही टाकू शकता। हे पहा, मी 1.5 तांब्या पाणी टाकून हे पीठ मळून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून ह्याला परत एकदा मळून घेते। तेल लावल्यामुळं खुसखुशीत होतात पराठे। छान असं मळून घ्यायचं आहे एकजीव असं। हे पहा, आता आपलं पीठ मळून झालेलं आहे। आपण ह्याचे लगेच पराठे करायचे आहेत। हे पीठ भिजवून ठेवायचं नाही आहे, कारण ह्याला पालक असल्यामुळं पाणी सुटतं, कारण आपण पालक चिरून टाकलेला आहे। त्यामुळे ह्याचे गोळे करून लगेचच मी तुम्हाला याचे पराठे बनवून दाखवते। हे पहा, इथे मी पोलपट घेतलेला आहे आणि आता आपण हे पीठ मी ह्या डब्यात ठेवलं होतं काढून। आता आपण एक गोळा घेणार आहोत। थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे, म्हणजे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही। आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत। असे एवढे घ्यायचे आहेत आणि आता आपण पराठा लाटायला घेऊया। हे पहा, मी पीठ घेतलेलं आहे ते लावण्यासाठी। हे पहा, अशा प्रकारे छोटे छोटे पराठे करून घ्यायचे आहेत। हे पहा, इतपत जाड ठेवायचे आहे चपातीसारखे। आता मी हा तुम्हाला भाजून दाखवते। हे पहा, मी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावर आपण पराठा टाकूया आणि दोन्ही बाजूनी आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे। छान असे खरपूस भाजून घेऊया। थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचे आहे। तुमच्याकडे तूप असेल तर तुम्हाला तुपावर भाजायचे असतील
तर तसे तुम्ही भाजू शकता. हे पौष्टिक पराठे तुम्ही मुलांना डब्यासाठी देऊ शकता, त्या मुलं आवडीने खातात. आणि जर तुम्ही कांदा नसेल खात, लसूण नसेल खात, तर ते काढून जरी पराठे केले तरीही चालतील. हे पहा, दोन्ही बाजूनी छान आता आपला खरपूस पराठा भाजून तयार आहे, जो आपण प्लेटवरती काढून घ्यायचा आहे. हे पहा, तर मी अजून एक पराठा तुम्हाला भाजून दाखवते. हे पहा, हे पहा व्ह्यूअर्स, आपला पालक पराठा कसा दिसतोय ना, टेस्टी टेस्टी, यमी यमी. इथे मी लोणचं ठेवलेलं आहे आणि इथे शेजवान चटणी आहे. तुम्ही केचप पण घेऊ शकता, दह्याबरोबर पण खाऊ शकता. तुम्हाला जे आवडेल त्याच्याबरोबर तुम्ही हा पराठा खाऊ शकता. तुम्हाला माझी पराठ्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडते पहा, छान असं दाबून दाबून भाजून घ्या, म्हणजे ह्याच्यात जो आपण कांदा टाकलाय ना तोही खरपूस भाजला जातो. हे पहा, आता आपला पराठा दोन्ही बाजूंनी एकदम छान खरपूस भाजलेला आहे. पहा, देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. हा पौष्टिक पराठा तुम्हीही नक्की बनवून पहा.